होळी आणि रंगपंचमीच्या सणानिमित्त सर्वत्र आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे। हिंगोलीतल्या कवयित्री सिंधू दहिफळे यांनी होळी आणि रंगपंचमी निमित्त कविता सादर केली आहे। या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी। नमस्कार, मी समाधान कांबळे, एनडीटीव्ही मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे। आता होळी आणि रंगपंचमीचा सण आलेला आहे आणि होळी आणि रंगपंचमीचा सण कवी जे आहेत ते आपल्या कवितेतून देखील उत्सव साजरा करतात। असाच उत्सव कविता सादर करण्यासाठी आपल्यासोबत हिंगोलीतील कवयित्री सिंधू दहिफळे आहेत। ताई, कोणती कविता तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी सादर करणार आहात, काय सांगा? होळी धुलीवंदन सोहळा ही कविता मी सादर करते। पान गळती सरली आगमन वसंताचं झालं, लाल केशरी पिवळ रूप पळसालाल, तप्त उन्हाच्या झळात चापा केवडा फुलतो, पळसाच्या झुंबराला झुला रागूचा झुलतो, सप्तरंगानी फुलांच्या गेही डोंगर नाहून, ऋतू वसंताचा आला सण होळीचा घेऊन, होळी सजवू पेटवू काढू दारात रांगोळी, दाऊ नैवेद्य होळीला गोड पुरणाची पोळी, बंधू भाव एकतेचे आहे प्रतीक ही होळी, द्वेष मत्सर निराग दुष्ट दुर्जनांना जाळी, रंग पंचमीचे रंग साऱ्या सृष्टीत पसरू दे, जाती धर्म भेद भाव मानव जातीला विसरू दे, 18 पगड जातीचा आहे हिंदुस्थान सारा, होळी धुली वंदनाचा करू सोहळा साजरा, पुन्हा हिंदुस्थान माझा सर्व धर्मात रंगावा, 3 रंगाचा तिरंगा साऱ्या विश्वात मिरवावा, साऱ्या विश्वात मिरवावा। धन्यवाद। अत्यंत अशी अप्रतिम कविता सिंधुताई दहिफळे यांनी सादर केलेली आहे। समाधान कांबळे, एनडीटीव्ही मराठी, हिंगोली।